नमस्कार. नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खोकल्यावर अतिशय गुणकारी असा अडुशाचा काढा बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. सर्वात आधी आपण अडुसा आणि तुळशीची पानं काढून आणणार आहोत. हे अडुशाचं झाड आहे. आपण पाहू शकता ही झाडाला नवीन पालवी फुटली आहे. आणि हे अडुशाच्या झाडाला फूल आलं आहे. आपण झाडाची पानं काढून घेऊ. पुरेशी अडुशाची पानं आपल्याला मिळाली आहेत. आता आपण तुळशीची पानं काढू. आपण अशी वरवरची पानं काढणार आहोत. चला तर मग काढा बनवायला घेऊ. काढा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 8 ते 10 अडुसा आणि तुळशीची पानं, 1 वाटी किसलेला गूळ, 2 इंच ठेचलेलं आलं, 1 चमचा हळद, 5 ते 6 ज्येष्ठ मधाच्या काड्या, 8 ते 10 लवंगा, 2 इंच दालचिनी, 1 चमचा ओवा आणि अर्धा लिंबू. सर्वात आधी आपण कुकरमध्ये अडुसा आणि तुळशीची पानं घालणार आहोत. अडुशाची पानं आपण तोडून घेणार आहोत. तुळशीची पानं, ठेचलेलं आलं, ओवा, ज्येष्ठ मधाच्या काड्या आपण ठेचून घेतल्या आहेत, दालचिनी, लवंग, गूळ, हळद आणि पाणी. आता आपण कुकरला झाकण लावून 7 ते 8 शिट्ट्या करून घेऊ. कुकरमध्ये काढा बनवल्याने पाल्यामधील सर्व सत्व पाण्यामध्ये व्यवस्थित उतरतात. आता आपण आपला काढा गाळून घेऊ. आणि आपला काढा रेडी आहे. हा काढा अतिशय गुणकारी आहे. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळे हा काढा पिऊ शकता. तुम्ही पण हा काढा नक्की घरी करून पहा आणि कसा झाला आहे ते आम्हालाही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.